सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते। नमस्कार, मी स्नेहा परब किचनमध्ये आपलं स्वागत। मार्गशीर्ष महिनो इलो आणि मार्गशीर्ष महिन्यात सगळ्या बायकांची अगदी नटाफटा करून तयारी करून एक तयारी करूची असता। म्हणजे ती कशी, मार्गशीर्ष महिन्यात आपल्या घरी येता महालक्ष्मी आणि महालक्ष्मी येता कधी गुरुवारी, मार्गशीर्षातल्या पहिल्या गुरुवारी। आणि ही जी तिची सेवा आणि तिची पूजा आपल्या कोणाक ब्राह्मणाक बोलूचा नसता की कोणाक भटाक बोलूचा नसता, आपणच करूची असता की त्या पुस्तकात सगळा दिलेला असता त्याप्रमाणे आपण पूजा करायची। आता तुम्ही पण करत असाल तरी पण आम्ही कशी करतो ती तुमका दाखवूची आहे ना गो। होय, मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार येतात, 4 गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याची ही पूजा केली जाता। कधी कधी 5 गुरुवार सुद्धा येतात। पूजेची सुरुवात होतली ह्या चौरंगापासून। तर वहिनी आता पुढे दाखवतली की पुढची काय सुरुवात ती। आता चौरंगच घेऊचो असता की त्या चौरंग देवाच्या मांडणीकच वापरतात। पाठ म्हटलं तर आपण बसतो तो पाठ होता आणि देवाची मांडणी करूची असता तर असा काय नाही की तुम्ही नवीन कोरे कपडे घाला, धुतलेलेच कपडे वापरायचे आणि ते स्वच्छ मनाने भक्तिभावानेच ही पूजा करूची। पहिले काढायची चौरंग ठेवच्या आधी स्वास्तिक काढायच्या वेळेला कधी तो तोडत काढायचा नाही, सल्लग असो काढायचो। कधी रांगोळी कोरी ठेवू नये, त्याच्यावर हळद आणि कुंकू व्हायचा। आता हे चौरंग वर असं ठेवूया। आता त्याच्या मधोमध चौरंग ठेवायचो आणि त्याच्यावर आता तुम्ही लाल कपडो हतरायचो। जर असात तर, नसात तर त्याच्यावर तुम्ही तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवलास तरी चालत। आता ह्याच्यावर मी माझ्याकडे असा लाल कपडो, मी इतके वर्ष करत इले। इतके वर्ष म्हणजे किती वर्ष, मी वयाच्या 11व्या वर्षापासून ही मार्गशीर्षची गुरुवारची पूजा करते। पहिली आहे करी पण उपास मात्र मीच धरायचे। ह्यो नवीन लाल असो कपडो कॉटनचो गावता, ब्लाऊज पिसा एवढा असता तो घ्यायचो, तो चौरंगावर हतरायचो। कधी ही पूजा सुरू करूच्या आधी आपण आपले घरात समई दिवो काय असतात ता प्रज्वलित करायचा आणि पहिलो दीप प्रज्वलित केल्याच्या नंतर आपण पूजेक सुरुवात करायची। मग ती कोणाचीही पूजा असू दे, गणपतीची असू दे, मार्गशीर्षच्या गुरुवारची असू दे की सत्यनारायणची। आता मी दोन्ही दिवे पेटून घेतलंय आणि आता आपण पूजेच्या मांडणीक सुरुवात करूया। हा, आणि ह्या दिव्यावर मी झाकण ठेवते की त्या भले थंडी असली तरी पंखो व्हायोच, मग ह्यानी काय होता विझणार नाही, म्हणून मी तो दिवो पेटून घेतलाय। आता पूजेक सुरुवात करूया। आपण गुरुवारच्या पूजेची मांडणी करूच्या आधी किंवा घरात कोणताही शुभ कार्य असतात, पूजा असतात, त्याच्या आधी सगळ्यात पहिली पूजा आपण दररोज जी करतो आपल्या घरातल्या देवाची ती पूजा करून घेऊ वई, नंतर बाकीच्या पूजेच्या तयारीक लागा गोया। म्हणजे काय, संध्याकाळी मांडलास तरी चालत, सकाळी आंघोळ केल्या मांडलास तरी चालत। देवीचं वास्तव्य जेवढ्या वेळ घरात असतात तेवढा चांगलाच असता। आणि त्याच्या मध्यभागी बरोबर तांदळाची रास ओतायची। आता ही तांदळाची रास ओतली आहे मी। आता त्याच्यावर सुद्धा कोरे तांदूळ ठेवायचे नाही, त्याच्यावर सुद्धा आपण हळद कुंकू पहिलं वाहून घ्यायचं। आता ह्यो तांब्यो आहे ना, तो आपणाक मध्ये या तांदळाच्या राशीमध्ये असो रुता होय, म्हणजे काय तांब्यो मस्त असो बॅलन्स राहतलो, हलाचो नाही आणि डुलाचो नाही। हा, पण त्या रुतवल्यावर तांब्यामध्ये काय टाकायचा, पाणी टाकल्यावर त्याच्यामध्ये टाकायची सुपारी। सुपारीच्या पाठोपाठ टाकायचं आपल्याला 1चं कॉइन, फूल, दुर्वा आणि परत ह्याच्यामध्ये हळद आणि कुंकू आणि थोडे अक्षता। आता हळद आणि कुंकूची 5 बोट ना, हळद आणि कुंकूची 5 बोट। जर तुम्ही मोठा कलश वापरत असाल ना तर तुम्ही त्याच्यावर स्वस्तिक सुद्धा काढू शकता। पहिले हळद मग कुंकू। आता तांब्यावर नारळ ठेवायच्या अगोदर आपणाक लागतात 5 प्रकारची पानं। तर मी ही 5 प्रकारच्या फळांची पानं घेतल्या। आमच्या खाली गार्डन आहे ना, त्याच्यामध्ये ही मिळतात।
हे असा बदामाचा पान, ह्या आंब्याचा पान, ह्या सीताफळाचा पान, त्याच्यानंतर पेरू आणि ह्या चिकू, ही 5 प्रकारची फळांची पानं मी या 5 घेतलंय. आता ही जर पानं आताच्या वेळेत गावतात बाजारात, जर नाही जर गावली तर तुम्ही आपली ही जी विड्यात मांडतो ही पानं खाऊची ही पानं तुम्ही लावू शकतास. ती पण नाही गावली तर आंब्याचो ढाळो असता तो लावलास, ती 5 प्रकारची पानं लावलास तरी चालता. पण आता गावली आहेत म्हणून ही लावायची. आता ह्या यांनी एक एक तोडल्यान शक्यतो ही 5-5 पानं लावची असतात. हा तरी असं वही तर असत तुमचं. ही आता 5 पानांचो ढाळो, कोण कोण पूर्ण तो ढाळच विकत गावतात तसंच लावतात. पण आता तांब्यो लहान आहे ना कलश, हा मग ती अशी तोडून तोडून लावू. आता ही झाली सीताफळाची पानं, या बदामाचा पान, हे चिक्कू आणि पेरू, हा पेरूचा पान. आपल्याकडे जास्त ना आंब्याचो ढाळो वापरतात मालवणी लोकांकडे, सहज गावता ना. हा आंब्याचो ढाळो वापरतात. ते आंब्याची पण आता 3 आणि 4 आणि हो 5 झाला. त्याच्यावर आता आपण काय ठेवतो, ही 5 फळांची मी पानं रचवलंय. आता येतलो हो शेंडीवालो नारळ. ह्या नारळाशिवाय कलश पूर्ण होत नाही. आणि शेंडीवालोच नारळ, शेंडीवालोच होयो. त्यावेळेस बाजारात तशा वेगळ्या प्रकारचो नारळ येता, म्हणजे त्याका सोडणं पण असता असं 4 बाजून. असे आता नारळ येऊक लागले. आता काय काय येतात ती नवीन पद्धत लोक करतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेणी. वेणीशिवाय देवी पूर्ण होत नाही. मग तुम्ही गजरो बिजरो वापरायचो नाही, शक्यतो वेणी भेटता काय बाजारात शोधायची, मिळते. हो. आता ही वेणी घाल, अशी मधोमध वेणी घालायची. वेणी घातल्यावर मस्त रूप येतात. अक्षरशः महालक्ष्मी इलीच असंच वाटतं. हा आता काय काय लोक ह्याका नटवतात, मुखवटो बांधतात, परत त्याका चुनरी घालतात, परत साडी नेसवतात. आम्ही तसा करत नाही. आता हे हळदी कुंकू लावून घेऊया आणि तांदूळ, अक्षता, हळद आणि कुंकू आणि ही अक्षदा. आता आपण ठेवचो गणपतीचो विडो, म्हणजे पूजेक सुरुवात पहिली गणपतीपासूनच होता म्हणून ह्यो गणपती. तुमच्याकडे मूर्ती असतात तर थंय अक्षदाचा आसन करायचा आणि त्याच्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची. मी आपली ही जुनो गणपती म्हणजे काय सुपारीचो. आता त्याच्यावर सुद्धा हळद कुंकू आणि अक्षदा, हळद कुंकू आणि अक्षदा ही घालून घेते. आणि त्याच्यावर आता गणपतीक लाल फूल लागतं म्हणून ह्या लाल फूल मी घालून घेते. आता तसाच आपण देवीक सुद्धा फूल घालून घेऊया हळद कुंकू लावून. तसेच त्याका वेणी घातलेली असा तरी पण त्याका फूल ह्या माळूचाच असता. आता शेवतीची वेणी येतात आणि शेवतीची फुलं बाजारात हमखास येतात. आता ह्या यंत्रात बाजारात हमखास मिळता, किंवा तुमच्याकडे जर नसात तर तुम्ही आपल्या देवीच्या पुस्तकात पुढच्या बाजू असा यंत्राचा चित्र असा टेकून पुस्तक ठेवलास तरी चालत. त्यानंतर ह्या साईडला आपण देवीचा पुस्तक सुद्धा ठेवायचा. आता यंत्राची आणि पुस्तकाची पण आपण पूजा करून घेऊया. कधी पण देवाची पूजा करूची असतात तर आपण शांत चित्ताने करूची असता, म्हणजे बडबड करूची नसता. पण ह्यो व्हिडिओ तुमका दाखवूचा त्यासाठी मी बडबड करतोय. पण कधी पण आपण देवीचं नाव घ्यायचा, ओम महालक्ष्मी नमो नमा, ओम महालक्ष्मी नमो नमा असा करत पूजा करत जायची. तुमच्याकडे असं यंत्राचं पुस्तक नसाल ना तर बाजारात ना अशी श्री महालक्ष्मी देवीची पुस्तकं गावतात. त्याच्या मागे ह्यो यंत्राचा फोटो येतात, तो तुम्ही असो समोर कलशाच्या समोर टेकून ठेवू शकतास. की त्या मागच्या वेळेस आम्ही लहान असे काय करायचो, या फोटो फुट्ट्यावर चिटकवायचो आणि तो ठेवायचो कलशाच्या समोर चिटकवून किंवा पाटी. आता असं रेडीमेड गावलं तर आता बाजारात भरपूर काय सुविधा गावल्यात. देवीचे नाग डोळे नथनी सगळा गावता, दागिने ठुशी काय म्हणशाल ता गावता. पण आपली ही साधी सोपी सरळ ज्याच्या यथाशक्तीनुसार असतात त्याची पूजा करता. बरोबर. आणि मन प्रसन्न होता. श्रावणानंतर श्रावण संपतात ना, दिवाळी संपली ना की मार्गशीर्ष महिना येता, त्याच्यामुळे परत सणासुदींका सुरुवात होता आणि घरात असं आनंदी वातावरण. 4 गुरुवार बरोबर ना, 4 की ह्या वर्षी 5 इलेत ना, या वर्षी 5 गुरुवार. आणि उद्यापन पण तुमका बघूचा. आता ह्या पोतीक आपण हळद आणि कुंकू वाहूया आणि अक्षता सुद्धा वाहूया आणि फूल ठेवूया. आता वहिनीं ज्या यंत्राची पूजा केली त्यांनी हळद कुंकू तर वाहिलेला असतात, तरी मी फूल ठेवताय समोर.
आता आपण जो दिवा समई काय पेटू त्याला सुद्धा हळद कुंकू आणि अक्षदा आणि फूल. आपण पूजा करूच्या आधी दिवो प्रज्वलित केलं, पण नंतर हळद कुंकू आणि फूल घालून व्हावला तरी चालता. आता पूजेची पुढची विधी 5 फळा. आता आणि ही 5 फळा नसतील तर 5 केळी ठेवली 6 केळी ठेवली तरी चालतं. पण आता ही फळा गावतात. फळा ठेवचीच असतात. म्हणून 5 प्रकारची जर तुका पाना गावली तर फळा नाही गावची. गावतली. आता फळा ठेवते माका नाव घ्यायचा होता, पण माका केळी नाही गावली. होती केळी पण ती वेलची केळी. आपण कशी मोठी केळी देवाक ठेवतो ना. तरी पण घ्या केळी. हा घेते नाव घेते. नाव घेऊ लाच कसली. आता ही फळा ठेवलंय. आता फळांका हळद कुंकू व्हायपर्यंत मी तुमका नाव घेऊन दाखवते. मार्गशीर्ष महिन्यात फळांबरोबर ठेवली आपण देवीसमोर पुढ्यात केळी. मार्गशीर्ष महिन्यात फळांसोबत ठेवली देवीच्या पुढ्यात केळी आणि शांतारामांचं नाव घेते पूजा करते वेळी. अरे वा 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 वा, मस्त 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 मस्त. चला आता फूल व्हायचंय, बरोबर ना? हो. अक्षदा हळद कुंकू आणि फूल हे आपण सगळ्या गोष्टीला वाहून घ्यायचं. कोणतीही पूजा करताना ज्या वस्तू आपण जे जिन्नस काही वापरू त्याला अक्षदा हळद कुंकू आणि फूल हे वापरायचंच. वहिनीन फळांची पूजा करताना नाव घेतलंय ना, तर मी म्हटलं ही समई किंवा दिवो. दिवो ठेवताना नाव घेताय. तर देवासमोर ठेवली समईची जोडी, देवासमोर ठेवली समईची जोडी, श्रीकांत रामामुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. अरे वा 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 वा. आता धूप अगरबत्ती, बरोबर ना? हो. आता अगरबत्ती म्हणा शिवाय धूप असतात तर धूप घालायचो. धूप कापूर अगदी वातावरण कसा प्रसन्न करून घ्यायचा. ही पूजा तशी सकाळीच केलेली बरी ना, म्हणजे दिवसभर असं वातावरण. आता कसं लोक कामावर जातात ना, मग त्यांना नाही जमत. ते आपली कामावर नाही इल्यावर करतात. मी कामावर जायचे तेव्हा मांडूनच जायचे. पण सकाळी लवकर उठून दिवसभर मांडून गेला की घर कसा घरात लक्ष्मी असतात. घराचा दरवाजा मात्र बंद करायचो नाही. तेव्हा कसा सगळी ना, आणि आम्ही तर तुमका माहिती आहे कुटुंब आमचा एकत्रचा. सगळी घरात असतात. सगळी म्हणजे कोण? आमचे सासू सासरे तर असायचेच घरात. त्याच्यामुळे सकाळीच पूजा मांडून. आणि आता लॉकडाऊन पासून तर सगळीच घरात. थँक्स टू लॉकडाऊन म्हणावं लागेल. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. आता नैवेद्यात मी दूध घेतलंय अर्धा वाटी आणि साखर घेतलंय. आता काय तुम्ही जर गणपतीची पूजा केलासी तर कोण कोण आपला गूळ आणि खोबरा पण ठेवता. सुक्या वाटीची वळा घेता आणि त्याच्यात गूळ ता सुद्धा गणपतीक नैवेद्य दाखवता. पण मी दर गुरुवारी फळांचो आणि हा दूध आणि साखर असंच नैवेद्य दाखवतोय. आता हे का आपण पाणी सोडायचा आणि 3 वेळा पाणी असा गोल सोडायचा आणि पाया पडायचा. आता जो नैवेद्य आहे त्याला मी असं 3 वेळा पाणी सोडून घेते आणि मी देवीला नमस्कार करते. देवीला नैवेद्य दाखवून झाला की आपण घरच्या जेवणाच्या तयारीला लागू या. आणि त्याच्यानंतर काय करूया सांगा? जेवण झाला की संध्याकाळी 7 वाजले की पूजा आरती घरातल्या सगळ्यांनी पूजेक आणि आरती घ्यायचा. त्याच्या आधी आपला पूजेचा या महात्मा असता लक्ष्मीचा महात्मा ता वाचायचा. ती स्टोरी म्हणजे ती कहाणी ऐकते वेळी स्टोरीला मध्येच पण ती कहाणी किंवा ती गोष्ट ऐकते वेळी घरातल्या सगळ्यांनी त्याचा लाभ घेऊ कयो म्हणून कोणाक असतात आपले सासू सासरे आपली पोरा टोरा किंवा आपले आजूबाजूवाले जे नाही करणं त्यांना घ्यायचा आणि त्यांना ही स्टोरी ऐकवायची. स्टोरीच इली परत सरळ सगळ्यांका समोर बसवूया जोरात ही कहाणी वाचूवई आणि सगळ्यांका ती ऐकू होई. त्याच्यानंतर आरती करायची. आता तुमका येता ती आरती करा. दुर्गे दुर्गट भारी ती जनाईनी तर पुस्तकाच्या शेवटी सुद्धा महालक्ष्मीची आरती दिलेली आहे ती वाचून करायची. पहिली करायची गणपतीची आरती आपली रोजची गणपतीची आरती ती काय तुमका सांगूक नको आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या देवीची आरती आणि नंतर नैवेद्य एक गाईक काढून ठेवूयो
आणि बाकी सगळ्यांनी आमचो उपास आम्ही सोडतलो आणि त्याच्याबरोबर बाकी सगळ्यांका जेवण वाढतलो. सगळ्यांसमोर बसान तुम्ही तो भोजनाचो आस्वाद घेऊयो. आता गाईक पान काढायचा, त्याच्याबरोबर आपल्या देवीक सुद्धा नैवेद्य दाखवतो असता, तो काहीतरी गोड करायचा भोजनता. मग त्याच्यासाठी तुम्ही शिरा करा, शेवये करा, खीर करा किंवा गुलाबजाम करतात किंवा गाजरा इली की गाजराचा हलवो करतात. नाही तर हो थंडीत येतातच. आणि श्रीखंड सुद्धा करतात, त्या सुद्धा दाखवतं. पण गोड दाखवू कोया. आणि ह्या सगळा गोड धोड आपण सगळ्याच परिवाराबरोबर खायचा आणि अशी ही पूजा आपल्या सगळ्या सोयीनुसार पूर्ण करून घ्यायची. आणि नंतर शेवटला देवीकडे मागणा मागायचा आणि बोलायचा, माझ्याकडनं काही चूक भूल झाली असत तर पदरात घे, तुझ्या पायाखाली घाल आणि माझी ही पूजा मान्य करून घे, माझी ही सेवा मान्य करून घे, असा म्हणायचा. असाच करते वेळी कधीही बघा, मी तर अनुभवलंय, माझे जेव्हा सासू सासरे असायचे आणि मी ही पूजा मांडायचंय तेव्हा माका साक्षात देवी अशी वाटायची, माझ्या आजूबाजू खैतरी असा आणि माझ्याकडे लक्ष देता, असो भास होताच होता. पण त्यासाठी शुद्ध मनान आणि एकदम मनोभावे ही पूजा करायची. कोणी सांगल्या म्हणून मी करतय असा करायचा नाही. मनात इला आणि तुमका वाटला मनोभावे ही पूजा करू होई तरच ही पूजा करू होई. आणि त्याने कसं होता ती पूजा लाभता सुद्धा. लाभता. ह्या पूजेचं भरपूर महत्व. कुवाऱ्या मुलींचं लग्न होत नसत ना, तिने करायची, मुलग्यांनी सुद्धा करायची. फक्त काय लाजच्या गुरुवारी उद्यापना दिवशी पोरग्यांनी काय करायचा, हातीवर हळद कुंकू द्यायचा आणि बायकांका फुल आणि पोती द्यायची. हा असा आपण काय करायचा लाजच्या गुरुवारी, ता तुमका दाखवतलो तरी पण मी आपला सांगतोय. लाजच्या गुरुवारी 5 कुवारिका मुली ते नाही गावले तर 5 सवाष्णी, असे 7 सवाष्णी 5 कुवारिका मुली त्यांना घरी बोलवायचा, काहीतरी गोडधोड द्यायचा, फूल द्यायचा, एक एक फळ द्यायचा आणि पोती द्यायची. असा ह्या करून उद्यापन करूचा असता. आणि ओटी सुद्धा भरायची. या महिन्यात ओटी भरूक सगळ्यांका चालता. बरोबर. मार्गशीर्ष महिन्याचं खूप महत्व तुमका जमला तर ह्या वर्षीपासून तुम्ही मार्गशीर्ष महिन्याची पूजा करूक सुरुवात नक्की करा. वहिनी आणि मिया तुमका ना आमच्या पद्धतीत कशी पूजेची मांडणी करतात ती दाखवली, पण ह्याच्यामध्ये काय चूक झाली असतात. होय, आमच्यामध्ये अगदी पुस्तकातलंच बघून आम्ही केलं आणि ह्याच आम्ही करत येलो, तरी पण त्याच्यामध्ये काय चूक झाली असतात तर आम्ही दोघी मनापासून क्षमा मागतो. आणि जर वाटला तुमका तर आमका कमेंटमध्ये सांगा की का ह्या चुकला. बरोबर. तुमका पण तो अधिकार असा. आणि ह्या व्रत करूचा म्हणजे काय तर आपल्याक धन भेटता, सुख शांती संपत्ती, घरातले क्लेश जातं, त्यासाठी हो व्रत करायचा मनोभावे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी माका जाणवता, या मार्गशीर्ष गुरुवारी ना एक दिवस असाने का पण मन असा उत्साही होता ना, काहीतरी घरात सण असल्यासारखं तो आपण आनंदाने साजरा करतो, ह्याचा आनंद होता. माका तरी असाच जाणवता. बाकी महत्व जा असतात तर असतात, पण माझ्यासाठी आनंदाचा क्षण. होय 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 होय. आणि देवी पण येता आणि आपल्याक आशीर्वाद देऊनच जाता. आपल्या लक्ष्मी रूपात नक्कीच बसता. आता ह्या सगळा झाला, आता तुमका पण आमका हे व्हिडिओ बघू येऊचा आणि आमचा व्हिडिओ शेअर पण करूचा, लाईक पण करूचा आणि सबस्क्राईब पण करूचा आणि नेहमी हसत रवाचा, खात रवाचा. आणि असे नवनवीन चांगले देवाचे धर्माचे व्हिडिओ बघूसाठी परब किचन नेहमी पाहत राहूचा. होय. नमस्कार. धन्यवाद.